कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. मंडळी, आज काहीतरी आम्ही वेगळा बनवतो आणि जबरदस्त बनवतो, जा की तुम्ही सुद्धा एकदा तरी नक्की ट्राय करून बघू शकताय. तर आईच्या हातात आंबे असत कच्चे, हे आंबे गौरी घेऊन येलेले सकाळी येताना. तर आता आपण लोणचा बनवचा असा. लास्ट टाइम आपण माडात बनवलं तर आपण रेग्युलर नॉर्मल बनवतो त्या बनवलो, आणि आज रीलमध्ये बघितलेलं असं साऊथ इंडियन स्टाईलचा काहीतरी लोणचा होता वेगळाच. तर म्हटलं ट्राय करून बघूया. त्यांनी केल्याने ते एकदम भारी दिसा होता, आणि आंबे म्हटले का तोंडात पाणी येताच, काही विषयच नाही. तर आई म्हटलं करून बघूया. आई सोबत किचन मध्ये असे. आई आता आंबे करून देते. आपण पण आंबे कट करून घेऊया. पहिले आंबे असं ते कट करून घेऊया. आंब्याची तोरा सध्या कोवळी असत, आणि बघूया आपल्याला कसं लागतं का. कसं त्याचं लागतं बघून ते तर भारीच वाटतं. बघून असं म्हणजे तो बोलताना पण असा हेच होता, काय सांगू त्यांची आता. भाषा समजायला होती, म्हणता करतो तर समजा होता. भाषा समजा नाही होती, पण कसं केल्याने काय टाकून आता केल्याने कळलं. दाखवलेलं असतात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आता आमचा कसा लागता काय, तर आम्ही तर तुमका सांगतो. जेन्युअन रिझल्ट जो काय असतात तो सांगा, चव कशी लागता काय नाही. आम्ही काय रेग्युलर तर ट्राय करणं नाही. तुम्ही पण करूक नसतात कदाचित, आणि करूक नसतात तर नक्कीच करून बघा. आम्ही जसा करतो तसं आता करून घेऊया. तुमका दाखवते आई काय करता. आता फक्त पहिले आंबे कट करून घ्यायचे सगळ्यात असत. मी आंबे कट करून घेतोय. कट करून घेऊया चला. मंडळी, एका साहित्य थोडासा लागतं, जास्त काय मोठा असं कायच नाही. हा एकदम सोपे असा. नाही फोडणी नाही काय नाही. हा ना, फोडणी नाही काय नाही. आणि जे जे वस्तू लागतले का करूक ते आमच्या घराकडे अवेलेबल होते, त्याच्यामुळे म्हटलं करूनच टाकूया. आणि जेवण एकदम आमचं रेडी झालेलं असा. फक्त साधं जेवणासोबत आता तोंडात ट्राय करूया. साध्या सोप्या एकदम. आमचा आंबो आता लवकरच धराक स्टार्ट होतो. आता बघूया कधी लागतो, त्याच्या आशेवरती असो कधी लागतो. गळ्याला मोहरली झाडा भरपूर, पण तो मोहरच जळून गेलो. एवढा थंडी, थोडा ऊन पडला, धुक्या. मागच्या व्हिडिओवरती बरेच कमेंट होते. कोण नुसतं मसाला टाकून आवडता, कोणाक मीठ टाकून आवडता, कोणाक मीठ मसालो नुसतं टाकून आवडता, आणि गूळ टाकतात. हा कोणाक गूळ टाकून आवडता. त्याच्यानंतर आणि काय, फोडण्याचा हा आवडता. फोडणीचा आवडता. तुम्ही कसा पण खाया शेवटी. आंब्याचं लोणचं तर प्रत्येकाची आवड वेगवेगळी असं. आमच्याच घरात आता बाबू म्हणजे कमीच खाता बाबू आमचं, तसं काय नाही. बघायचं. हे बघा मस्त कट करून एवढे बस झाले. वेगळा असं, त्याच्यामुळे कसा लागत नाही लागत कसा काय तर काय समजत नाही. तर बघूया आता कसा वाटता काय तर. चला, चव बरी नाही लागली तर मग आपले ते दोन असतच. येस, आणू सांगूचे लागतील मग. गॅसवर टोप. कट तर करून घेतलं आंबो, तुम्ही बघितलात. हे बघा असो, एवढं 2 आंबे ठेवलो पाठीमागे. ज्यांचे आंबे होत जवळ ना असलं त्याने तुमचे कच्चे आंबे आमका द्यावा. दिव्या आमच्या खूप आवडतात. दिव्या भाजी खातात, तसा लोणचा खाता. ह्यात एका टायमाकच टाकायचा. आता फक्त थोडासा तेल टाकायचा. आता आपल्याला टाकूची सुकी मिरची, हे बघा, आणि ती अशी थोडासा तेल टाकून त्याच्यात परतून घ्यायची आहे. आणि त्याच्याबरोबर कढीपत्ता पण टाकूचा. थोडासा भाजून घ्यायला. थोडक्यात जरासा फक्त परतून घ्यायचा, बाकी काय जास्त काय करूचा नाही. आणि आता याच्यातच आपण हा आंब्याची तोरा परतूची आहे. थोडीशी नरम बडा होईल. थोडीशी नरम झाली नाही तर त्याला मजा होती नाही. बघून तर तसाच वाटा होता. आपण गॅस बंद करूया. आणि हे आपलं आता आंबो आता काढून घेऊया प्लेटीत. थोडक्यात हलकोसो मंडळी तेलात परतून घ्यायचो फक्त बस. कारण आता परत तेल टाकूचं नाही. आणि आता ह्या आपला असं तर मिक्सरात लावून घेऊया जाडसर. काय होता तुमका माहिती असा, लाल मिरची असा, आणि सुकी मिरची आणि कढीपत्ता बस. मिक्सरात असं परतून घेऊया थोडंसं. सांगितलंय ना मंडळी, सामान जास्त लागायचं नाही. एकदम थोडासा असा की तुमच्या घरात रेग्युलर अवेलेबल असतात. एक नाही तर 2 मिनिटं लागते. आवाज
घ्यायचं नाही, लगेच फक्त थोडासा मिक्सर फिरवून घ्यायचा असं म्हणजे बारीक जाऊ आहे म्हणून, कारण मसाला आपण टाकूच नाही. झाला काय बघूया रिझल्ट कसं झालो. बघू शकताय. हा अशी पेस्ट थोडक्यात करून घेऊया. पेस्ट टाईप करूच आपण आता. हा भरड असा टाकायचा मस्त वरती. तुमका जितके हवा तितके टाका, नाही जास्त तिखट जाईल. आता आमका माहित नाही मिरची तिखट किती असा, ह्यो मोठा विषय असा. आणि आता मीठ टाकूया. आणि आता मीठ टाकूचा असा. मीठ जा की आपण अगोदर म्हणजे टाकूक नाही होतो आतमध्ये, वरना टाकूचा असा. जसा बघितलं तसाच आम्ही केलो. आणि त्यांनी जर मीठ यूज केल्याने थोडासा जाड वाटा होता. आपण आता मिक्स करायचा मस्त व्यवस्थित, जसं आपण मसाला टाकून करतो ना सेम टू सेम तसाच. आंब्याचा लोणचा कसा पण असा एवढ्यात आता बघून पण तुमच्या तोंडात पाणी येईलच असताला. टेस्ट एकदम एक्साइटिंग असा. टेस्ट करूच्यासाठी एक्साइटमेंट नेक्स्ट लेवल वरती गेलेली असा. थोडीशी मिरची टाकते, कमी वाटतं. म्हणजे तिखट असं. टेस्ट बघूया. जबरदस्त बघ, भारीच. आपल्या रेग्युलरच्या मसाला टाकून करतो त्याच्यात आणि याच्यात काय डिफरन्स वाटतं तुका? आपण त्याच्यात काय करतो सांग, मसाल्यात मोहरी लसूण टाकतो ना, पण या नुसत्या मिरची कढीपत्त्याची चव इतकीच मस्त येतं काय तर लसणीची कमी अजिबात वाटणार नाही, लसूण मोहरीची. बाकी बघून तुमका कळत असताला, आमका तेव्हा बघून भारी वाटत बघ. तुम्ही पण असं करा, खावा, वेगळा काहीतरी करून बघा. कमेंट करून सांगा कसं झालं तर. खूप मस्त. नंतर तुमची आवडती कॅम्पवरती जाते. सध्या कच्चे असं तसं ट्राय करून बघा, वेगवेगळं काहीतरी मस्त. जर तुम्ही असं केलात ना, लसणीचा लोणचा करूच्या भानगडीतच पडत आहे नाही, तुम्ही तर असंच करून खाऊया. तू बघ. खाऊन बघते मी सुद्धा. मंडळी हे बघा, ट्राय करून बघते. मीच ऐक सांगितलं की करून बघूया मस्त. जबरदस्त नाही, भारीच भारी लागते एकदम नेक्स्ट लेवल. तिखटपणा मिरचीचो आणि कढीपत्त्याचो फ्लेवर वेगळा पण युनिक असा, म्हणजे तुम्ही काहीतरी वेगळा ट्राय केल्यासारखे वाटतं. खाल्ल्यानंतर तुम्ही मीठ मसाला गुळ घालूच्या भानगडीच करत आहे ना, तर असंच मिरची तिखट. मिरची थोडी तिखट आहे, पण जेवणा बरोबर मस्त आहे. बरोबर पप्पा दे बघूया दिव्या काय म्हणता. तर मंडळी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि आता जेवणाचा टाइम झाला. आई ताटा आणि काढता, बाबू आता पाणी आणि भरतलो. आजचं जेवण पण तुमका दाखवते काय असा, पण जेवणाक आज तोंडात काय असं तुमका कळलेला असा. आणि आज गुरुवार असल्यामुळे पूर्णपणे व्हेज जेवण असतात आमच्या घराकडे आज. गुरुवार पाळतो. आणि दिव्या नाही, दिव्या ऑलरेडी मठात गेला दर्शनात, मग जेवण वगैरे तिकडनं देताला प्रसाद घेऊन. जाऊया हॉलमध्ये, बसूया मस्त, तुमका जेवण दाखवते. चला आई आता एक एक सामान घेते बाहेर. चला, आपलं काम काय नाही, आपण आता बसायचं मस्त बाहेर जाऊन. बाबूची दुट्टी आणि माझी दुट्टी, बाबू आणि आईची दुट्टी असतात. दिव्या नाही तर वाढूचा काम दिव्यावरती असतं रोज जेवणाचा. सामान घेऊन जायचं आणि पप्पा आणि मी मस्त जेवायला. चला जाऊया बाहेर, आई आणि घेऊन येतली बसूया. जेवण मंडळी आपला आज असा मस्त भात डाळ. आई भाजी कसली? चवळ्याच्या पाल्याची भाजी, गावठी भाजी. आणि आपला आताचा लोणचा. रसा मस्त ताट रेडी झालेला. जेव्हा जेवक मस्त आमच्या बरोबर कोकणातला सुंदर जेवण मालवणी पद्धतीचा. हा, खूप दिवसांनी पालेभाजी आमच्याकडे. या मंडळी, आणि मस्त मॅचेस चालू आहेत रामेश्वर प्रतिष्ठानचे, ते बघतो युट्यूबवर. जे बघा दर्शन मांदेकर. अरे रे रे, क्या जी गेला. जेवूया मंडळी, ब्लॉग करूया मस्त एंड. पण लोणचा आम्ही केलो तसा एकदा नक्की ट्राय करून बघा, नक्कीच आवडत त्याला. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय. चला.